असं आहे की 2 वर्षापूर्वी तुम्ही घ्या, 2 वर्षापूर्वी जनरल इलेक्शन्सच्या नंतर लोकांना वाटलं की ऑपोजिशन जिंदा आहे. बीजेपीला 416 272 पण मिळाले नाही, मेजॉरिटी पण मिळाली नाही. काँग्रेसला वाटलं आमचं रिवायव्हल झालंय, DMKला वाटलं की आम्ही आता मोठी पार्टी झालोय, TMCला वाटलं आम्ही अजूनही मोठी झालो आहे, आणि समाजवादी पार्टीला वाटलं की आम्ही तर आता UP जिंकणार आहोत. काय झालं मला वाटतं की कुठे ना कुठे ऑपोजिशनकडे एक लॉंग टर्म स्ट्रॅटेजी नाही आहे की तुम्हाला मोदीशाही एक मशीन आहे. BJP आता इज नॉट अ पॉलिटिकल पार्टी, ती इलेक्शन मशीन आहे. त्यांच्याकडे साधन आहेत, त्यांच्याकडे नेते पण आहेत, त्यांच्याकडे विचारधारा पण आहे, आणि त्यांच्याकडे साम दाम दंड भेद काही करून इलेक्शन जिंकायची त्यांच्याकडे ती ताकद आहे. दुसऱ्या बाजूला ऑपोजिशन काय आहे, तुमचा नेता कोण, हा एक मोठा प्रश्न आहे. रिजनल पार्टीज आणि राहुल गांधीचं स्टेट इलेक्शनमध्ये ते एकत्र लढवत नाही. बंगालच्या 1 दिवस अगोदर, वोटिंगच्या 1 दिवस अगोदर राहुल गांधी म्हणाले की TMC जी पार्टी आहे भ्रष्ट आहे आणि त्यांची काही डील आहे BJP बरोबर. पीपल सी थ्रू दिस. लोकांना कळतं की तुम्ही आता दिल्लीत एकत्र आहात, पण जसं तुम्ही कोलकातात गेला, तुम्ही एकामेकाच्या विरोधात आला. तर व्हेर इज युअर स्ट्रॅटेजी? DMK, काँग्रेस आणि DMK इलेक्शनमध्ये एकत्र जातात. इलेक्शन संपलं, काँग्रेस विजय बरोबर. केरळमध्ये काँग्रेस आणि लेफ्ट एकामेकाचे आमने सामने आले, दे आर फायटिंग विथ इच अदर. तर देर इज नो strategy as to what is your even common minimum program.